फ्रेंड्स, मी राजश्री माझ्या घरच्या वैद्यमध्ये मी आपलं स्वागत करते। आज मी खोकल्यासाठी तुम्हाला 3 उपाय घेऊन आलेली आहे आणि ते पूर्णपणे नॅचरल आहेत। तुम्हाला आवडले तर जरूर करून बघा। तुमची जास्त वेळ न घेता मी पटकन उपाय सांगते। पहिला उपाय, 6-7 काळ्या मिऱ्या बारीक वाटून मधात काढून घेतल्यास खोकल्यास खूप आराम पडतो आणि हा उपाय ना नेहमी रात्री करावा, नंतर पाणी घेऊ नये। दुसरा उपाय, काळं मीठ असतं ना, त्याचा एवढा खडा घ्यायचा, तो चिमट्यात पकडायचा, आगीत तापवायचा आणि अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकायचा, नंतर खडा काढून टाकायचा आणि ते पाणी प्यायचं। त्याच्याने खोकल्यास खूप आराम पडतो। तिसरा उपाय, 10 ग्रॅम आल्याचा रस, 10 ग्रॅम मध गरम करून दिवसातून 2 वेळेस घेतल्याने खोकल्यास आराम पडतो आणि हा उपाय आहे ना, ज्यांना दमा असेल ना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। आणि खोकला असताना आंबट खाऊ नये। तुम्हाला हे माझे उपाय आवडले तर जरूर करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा। तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचा निरोगी राहा। ओके, बाय।